हॅलो एव्हरीवन. आज मी तुमच्यासाठी खास लग्न सराई स्पेशल लाईट कलर मध्ये बनारसी जरी सिल्कची साडी घेऊन येत आहे. तरी साडी बघून घ्या आणि आवडल्यास आम्हाला नक्की कळवा. ऑनलाईन ऑर्डर करा. यात 4 कलर आहेत. बघा, हा सुंदर असा बेबी पिंक कलर, एकदम सुंदर सुंदर असा अबोली कलर, सुंदर असा पिस्ता कलर, खूप सुंदर आहे स्काय ब्लू कलर. मी तुम्हाला साडी थोडी ओपन करून दाखवतो. बघून घ्या पदर वगैरे. ही सुंदर साडी आहे. तिची मार्केटला किंमत बघायला गेलं तर 2000 प्लस येते. आणि सप्तशृंगी गारमेंट मिल टू ग्राहक फक्त आणि फक्त 1499 रुपये. तरी लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा, ऑनलाईन ऑर्डर करा. धन्यवाद.